गुड मॉर्निंग मित्रांनो. तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजेच आता 6:30 वाजलेले आहेत. मी 5 वाजताच उठलो आहे व्यायाम करण्यासाठी. तर भावांनो, तुम्हाला मागला व्हिडिओ पाहिलाच असेल की हाईटच्या वर्कआउट, हाईट मग कशी वाढली काय नाही माझी सांगितलं त्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, जी मी रोज डेली वर्कआउट करतो ते हाईटबद्दलच करतो, कारण माझी हाईट कमी होती. तुम्हाला मी 2 व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेलं आहे. पहिलं हे लॉंगेस्ट मी आणलो होतो. तर भावांनो, खरंच तर माझ्या मताने तर सांगतो की भावांनो, हाईट ही जेनेटिक प्रॉब्लेम आहे, जी की आपल्या वडिलावर आणि आईवर असते. तर भावांनो, तसं काहीच नाही आहे. असू शकते कारण ती जेनेटिकली असतं एक दोन वेळेस. पर भावांनो, माझ्या मताने तर 60% आणि 30% म्हणजेच आपल्या न्यूट्रिशनवर असतं, म्हणजे खानपान जे काय असेल ते. तर भावांनो, आपलं खानपान सही ठेवा. त्याच्यामध्ये दूध ॲड करा डेली प्रोडक्ट्समध्ये. दूध, पनीर असं काय ते दुधावरून ते तयार होणारे सगळे प्रोडक्ट्स तुम्ही खात जा. त्यानंतर तुम्ही चिकन बी यूज करू शकता. तर अंडे खा, त्यातच की आपल्या हाडाची ग्रोथ होते त्यावेळेस. आणि ते हाडं मजबूत असल्यामुळेच आणि थोडंफार व्यायाम केल्याने ते स्ट्रेचिंग होते, त्यामुळेच आपली ग्रोथ वाढत असते, हाईट वाढत असते. तर भावांनो, जेवढे बी व्यायाम आहेत त्या हाईटच्या ह्याच्यामध्ये, तर भावांनो ते मी थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे. तर भावांनो, मी स्वतःच व्हिडिओ करत आहे, आपल्यासोबत कोण नाही आहे. नाही तर आपलं प्रोफेशनल तुम्हाला दाखवला असतो की व्हिडिओमध्ये की कोणकोणचं व्यायाम करणार. थोडक्यात मी तुम्हाला थोडे व्यायाम दाखवतो आहे. तर भावांनो, हे लास्ट तक व्हिडिओ बघत राहा. आणि चॅनल पण नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल घंटे को दाबा की जे मी व्हिडिओ आणत जाईन ते तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. तर भावांनो, हा व्हिडिओ शेअर करा की जास्तीत जास्त शेअर करायचं कारण म्हणजे की भावांनो, माझ्यासारखे भरपूर असतील जे हाईट कमी आहे याच्यातून त्रासलेले असतील. तर भावांनो, त्यांना पण शेअर करा. आणि भावांनो, जास्तीत जास्त त्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करत जा भावांनो. की मला स्वतः सांगतो, मला आत्मविश्वास वाढला जेव्हा की माझ्या हाईटमध्ये इम्प्रूव्ह आला. हा वा खरंच की हाईट वाढू शकते. ते माझी एजमध्ये तुम्हाला सांगतो, जेव्हा मी लॉंग लुक्स आणलो तेव्हा माझी एक 21 असेल किंवा 22 असेल. तर आता मी 23 झालो आहे. तर भावांनो, माझ्याकडं 1 इंच 1.5 इंचचा फरक पडलेला आहे. ती सायंटिफिकली तुम्हाला मी प्रूफ करून दाखवणार आहे. एक नेक्स्ट व्हिडिओ आणणार आहे त्या ह्याच्यावर. तर भावांनो, हा एक सिम्पल व्हिडिओ दाखवतो तुम्हाला की व्यायाम कसा करायचा. तर भाऊ, व्हिडिओ एंड तक बघा. आणि चला स्टार्ट करतो व्हिडिओ. तर भावांनो, तर व्हिडिओ स्टार्ट करूयात. आणि एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायचं विसरलो की भावांनो, डेली वर्कआउट करत जा. आणि वर्कआउट केल्याने आपल्या सगळ्याच शरीरामधले जे पार्ट आहे त्याची स्ट्रेचिंग होत असते. जेणे केली तुम्हाला सांगतो, जेव्हा माझी रिअल गोष्ट सांगतो, माझी हाईट न वाढायचं कारण म्हणजे मी जेव्हा माझे मित्र जे व्यायामला जात होते तेव्हा मी जायचो, बसायचो आणि फक्त असेच यूट्यूबमधले व्हिडिओ बघत राहायचो. पण मला त्याचं काय कारण माहीत नव्हतं की व्यायाम का करावेत आणि व्यायाम केल्याने काय होतं. तर भाऊ, माझा एक मित्र आहे जिगरी, त्याने सांगितलं मला व्हिडिओ बघत नको जाऊ. आणि त्यानं मारलं पण होतं माझ्या डोक्यात. आणि तेव्हापासून मला खरंच व्यायामचं वेळ लागलं होतं. तर भावांनो, त्याचं कारण मला पुन्हा कळालं की भाऊ, वेळ गेल्यावर काहीच नाही, पुन्हा पश्चाताप करून फायदा नाही भावांनो. तर माझ्यासारखं करू नका आणि डेली वर्कआउट करा. आणि वर्कआउट केल्याने आपल्या बॉडीची स्ट्रेचिंग होते आणि बॉडी पण वाढते भाऊ, आणि आपलं शरीर सुदृढ राहतं. तर भावांनो, एक माझी रिअल गोष्ट मला सांगितलं की मी हाईट न वाढायचं कारण नाही तर मी आज 5, 7 किंवा 5.5च्या वरी झालो असतो भावांनो. तर सध्या माझी 5 फूट 2.5 इंच आहे. तर भावांनो, थोडंफार मला समाधान वाटते की भाऊ 5च्या जवळपास, 5.5च्या जवळपास आहे आपण. तर भावांनो, माझ्यापेक्षा कमी असलेल्यानं खूप त्रास होतात की बाबा तो बुटका आहे, असं तसं ते म्हणतात त्याला. तर भावांनो, असं करू नका. आपल्या कमी वयामध्येच व्यायाम करा. तुम्हाला एक व्हिडिओमध्ये एक मुलाला घेऊन तुम्हाला दाखवतो, त्यांची पण हाईट किती आहे, त्यांना 10वीला आहे सध्या.
त्याचं पण समोर मला दाखवतो आणि त्याला पण ते प्रोडक्ट्स मी देणार आहे. लॉंग डोस आणल्यावर मला फरक पडला किंवा नाही पडला हे मी सांगू शकत नाही. तर भावानं मी रोज डेली वर्कआउट केलो, स्ट्रेचिंग केलो. आपण मी लिंकमध्ये रामदेव बाबाची डिस्क्रिप्शन लिंक मी तुम्हाला देईनच त्यांची ID आणि त्याने किती कोणचं व्यायाम केलं त्या व्यायामाबद्दल हाईटच्यावरती किंवा उंचीच्यावरती. तर भावानं तो व्हिडिओ पाहता लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आपण बघू शकता. तर भाऊ ह्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा की माझ्यासारख्या अनेक मुलांना याचा फायदा होईल. तर भावानो चला व्हिडिओ आता खूप मोठा होत आहे तर तुम्हाला दाखवतो थोडक्यात.